या व्हिडिओमध्ये आपण मार्क ट्वेन क्लास 9 सब्जेक्ट इंग्लिश वर्कशॉप आपण बघणार आहोत. सो लेट स्टार्ट. क्वेश्चन 1 आहे, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन. तर आपल्याला या चारही प्रश्नांची उत्तरे आपण बघणार आहोत. क्वेश्चन 1 ए आहे, डीड ट्वेन टेल द बार्बर हू ही वाज? आन्सर, मार्क ट्वेन did not tell the barber who he was. Question B, was Twain particular about how he dressed when he was visiting friends? Answer, yes. Twain was particular about his dress when he was visiting friends. Question C, was Twain particular about what words he used? Answer, yes. Twain was very particular about what words he used. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन डी, डू यू थिंक ट्वेन अप्रूव्ह ऑफ स्पेलिंग रिफॉर्म्स? गिव्ह रिझन्स फॉर युअर आन्सर. आन्सर, आय थिंक ट्वेन डिड नॉट अप्रूव्ह ऑफ स्पेलिंग रिफॉर्म्स बिकॉज ही वॉन्टेड टू कन्वे दॅट फर्दर चेंजेस अँड reaffirmation in English spellings would be harmful for the language. Question E, how did Twain explain the spider in the paper? What did he want to highlight? Answer, because he wanted to highlight that there was no logical reason behind superstition, as the spider just happened to be there on the newspaper by chance. He also wanted to highlight that we should not believe in superstitions. Next, question number 2. Read the following and write the two meanings of mind and matter. Age is an issue of mind over matter. If you don't mind, it doesn't matter. तर चला आपण त्याचा आन्सर बघूया. आन्सर, in the first sentence, mind refers to thoughts and ideas, and matter refers to things happening or things are that present. In the second sentence, mind refers to you don't care or bother, and matter refers to it is not important. Then question number 3, enact any one anecdote in the classroom. And question 4, translate any 5 of the quotation you like. तर चला आपण क्वेश्चन 3 आणि 4 आता आपण याच्यामध्ये आपण बघू शकतो. क्वेश्चन 3 जो आहे आपल्याला तो क्लासरूममध्ये करायचा आहे आणि क्वेश्चन 4चा आन्सर आपण लिहून घेणार आहोत. तर क्वेश्चन 4चा आन्सर आपण इथे लिहून घेतला आहे. क्वेश्चन 1 आहे, ह्युमर इज मॅनकाइंड्स ग्रेटेस्ट ब्लेसिंग. त्याचं आपल्याला ट्रान्सलेट करायचं आहे. तर विनोद, हास्य हे मनुष्य जीवनातील मिळालेले सर्वात महान वरदान आहे. इफ यू टेल द ट्रुथ यू डोंट हॅव टू रिमेंबर एनिथिंग. जर तुम्ही खरे बोलला तर तुम्हाला काही लक्षात ठेवण्याची गरज पडत नाही. क्वेश्चन 3, अ मॅन कॅनॉट बी कम्फर्टेबल विदाउट हिज ओन अप्रुव्हल. मनुष्य स्वतःच्या स्वीकृतीशिवाय निश्चित राहू शकत नाही. त्यानंतर क्वेश्चन 5 आहे, फॉर्म ग्रुप्स ऑफ 4 to 6. डिस्कस वेदर अँड हाऊ यू कॅन इम्प्रूव्ह इंग्लिश स्पेलिंग. आन्सर आपण बघूया. We can improve our English spelling in the following ways. 1. By learning a few rules of forming words. 2. By learning commonly misspelled words. 3. By checking word origins in the dictionary. 4. By repeating words into chunks. 5. By using the words in its context. 6. By playing word games solving puzzles. Then question number 6. Arrange a joke session in the classroom where each student tells a joke. The jokes must be told in English. तर क्वेश्चन नंबर जो 6 आहे बघा, अरेंज जोक सेशन. आपल्याला जोक सेशन क्लासरूममध्ये अरेंज करायचं आहे आणि जे जोक आहे ते इंग्रजीमध्ये सांगितले गेले पाहिजे. तर ही क्लासरूमची ॲक्टिव्हिटी आहे. तर अशा पद्धतीने आपण क्वेश्चन 5 पर्यंत आपला जो वर्कशॉप आहे तो पूर्ण करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण 2.3 मार्क ट्वेन
तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण वर्कशॉप इथे पूर्ण करून घेतलेला आहे. काही अडचण असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.